हॅलो हॅलो ओमचं ते गेलं नुकसान सतरंजी हो टाकून द्यायची वेळी Nó rất nhẹ dấu rồi. Hả? Mà sao bây giờ? इकट तोडला ना तोडला काटे पाणी नाही मोटरसायकल होय कोणाची आहे तू काय आता करणार तुला तिकडची तिकडची आवाज गेली आडवी झाली अरे आपले कपडे नको घ्यायला कपडे घे तेच बोलतोय तुला. कपडे तुमचे असतील तर घ्या जरा अंदाजा लाव बघ किती पाणी आहे. काय हे कुठून तरी सोड